नमस्कार मंडळी. सध्या कोथंबीर स्वस्त असा, पाऊस लागलो आणि बघा 2 जुडीय कोथंबीर असा 10-10 रुपयाचे 2 पेंडी म्हणजे 20 रुपयाचे 2 पेंडी. तर कोथंबीर स्वस्त जाता आताच्या दिवसात. आणि त्या कोथंबीर आम्ही रोजच वापरतो, पण कोथंबीरीपासून जी काय भजी म्हणा, वडी म्हणा, कोथिंबीर वडी ती कधी करून खातो तर कोथंबीर स्वस्त जातं तेव्हा. तर माका आज कोथंबीरीची भजी आणि कोथंबीरीची वडी करूची असा. मस्त ताजी ताजी फडफडीत कोथंबीर घेऊन येलं. तर चला तर करूया. तर मी 2 पेंडी कोथंबीर घेतलेलं. मी एकूण 4 पेंडी कोथंबीर आणली हे का. तर माका 2 पेंडीचे कोथंबीरीचे वडे आणि म्हणजे वडी आणि भजी असा करूचा. आणि 2 पेंडी असत ना ते मी स्वच्छ निवडून माझ्या रोजच्या वापरात ही कोथंबीर ठेवून देतले. तर ही कोथंबीर मी आता बाजूक ठेवते. आणि हे बघा, ही निवडून ठेवलेली कोथंबीर स्वच्छ निवडून ठेवलं, स्वच्छ धुवून घेतलं आणि निथळलं. त्याच्यात पाणी राहता कामा नये. अगदी अंगावर थोडा थोडा कोथंबीर पाणी असलं म्हणून काय नाही, पण जास्त ती सुकी होईल. आणि ती आपण पीठ जेव्हा करतो ना, पिठात घालतो त्यावेळी त्याचा अंदाज घ्यायचो. पाणी जास्त बेसनात घालायचं नाही आणि कोथंबीर घालायची. तर ही अशी कोथंबीर स्वच्छ निवडून घेतली. तुम्ही आता कापून घेते भजांका आणि कोथंबीर वडी. कोथंबीर कशी असता माहिती आहे. कोथंबीर आता धने आपल्या शरीरात किती म्हणजे बरे असो. धन्यात थंडावू असा. ऍसिडिटी झाली ना तर धन्या जिऱ्याचा पाणी घेतला जाता आणि त्यामुळे ऍसिडिटी कमी होता. डॉक्टर सुद्धा सांगतात जास्त म्हणजे कोथंबीर खावा, धने जेवणात वापरा. अशी कोथंबीर असा आणि ती शरीरात आपल्या बरी असा. आणि आपल्या मुलांका ना आपण खाऊक शिकवूया. आपण घरात असे जो पदार्थ केले ना तर मुलांका जास्त चटक लागणार नाही बाहेरचा खाऊचे. म्हणजे आजकाल मुला जास्त बघा शाळेत गेली का दुकानावर जातो, कधीतरी गेला म्हणून काय नाही हो. रोज रोज तर हानिकारकच असतं ना आपल्या शरीरात. मग ते चिप्स खातो. तर आणि मोठे जे असतात ना ते काय करतात, घरात जेवण बरं नसलं ना का हॉटेलात जातात. कारण ती चुकी असताना ती आपलीच असता बायकांची. घरात जर व्यवस्थित मन लावून जेवण केला तर आपली मुलं बाहेर जाऊची नाही. कधीतरी हॉटेलात कधीतरी बाहेरचा खाला म्हणून काय जाणं नाही. मी असं म्हणणं आहे ना, आम्ही खाणं नाही, आम्ही पण खातो, पण आम्ही व्यवस्थित घरात करतो आणि आपल्या मुलांका घालतो. मग ती मुलं जी बाहेर जातात ना, ज्यावेळी बघा बाहेर जातात आणि रोज रोज खाणारी मुलं असतात ना, तर एकदा कसा होता माहिती, आपण घरात घालतो ना त्यावेळी त्यांना बरोबर आईची आठवण येतात. म्हणजे ती म्हणतात नको बाबा हॉटेलातल्या जेवणात चव नसता. म्हणजे अशा सगळ्यात असता पण शक्यतो त्यांच्या तोंडून शब्द येतात तो कसं येतात, नको बाबा हॉटेलात, मी घराकडे जाते, आई माझ्या मस्त वेळी काहीतरी केला असेल आणि का खातोय. आणि त्याची चव जी असता ना ती मुलांच्या जिभेवर रेंगळता. म्हणून आपण घरात काहीतरी ना असं बरा करू भया केला ना आणि मुलांका आपल्या खाऊ शिकवला ना तर ती मुलं आपण म्हणा स्वतः म्हणा आपल्या आईक सांगतो की असा कर आणि असा मका घाल. मग ऐका किती बरं वाटतं ना. आपणा करण्याचा सुद्धा अभिमान असता का, आपणा आनंद होता, आपणा काहीतरी करू घेता. तर क्वचितची ना कोकणातल्या लोकांका म्हणजे कामापुढे सवड नसता. तर ती म्हणतात का म्हणजे कोथंबीर वडी म्हणजे का ऐका म्हणजे. आणि ती करूक पण जड वाटतं ना, कधी करूक नव्हतं. त्या माणसांका मी सांगतो अजिबात घाबरा नका. मी जशी ही कोथंबीर वडी करतोय तशी तुम्ही पण करा. तर मी ही कोथंबीर ना आता चिरून घेते बारीक. आणि कोथंबीर कवळी घ्यायची, एकदम कवळी, जे हाताने तुटतात बघा देठ. आम्ही भाजी कशी निवडतो, जून निवडणं नाही ना, कवळी निवडतो. देठ असले म्हणून काय ना, म्हणजे कवळे देठ असले तरी काही होणार नाही, कारण ते देठ कवळे असतात आणि देठ हे खाऊचे असतात. मी काय करते, कोथंबीर जास्त कोथंबीर आणले ना काय ती मी या बरी निवडते, स्वच्छ धुवून ठेवते. आणि त्याचे देठ जे असतात बघा जाडे कवळे ते मी बाजूक काढते मुद्दाम. आणि कोथंबीरची पानं जी असतात ना ती बाजूक काढते. आणि 2 डब्यात मी व्यवस्थित हवा बंद या करून ना फ्रीजमध्ये ठेवते. कोथंबीर जर जशी तुम्ही ठेवशात ना 15-15 दिवस कोथंबीर राहता, पण ती आपण ठेव होईल. कशी ठेव होईल ती कळा होईल अशी कोथंबीर असा. आणि आता कसं पावसाळा असल्यामुळे
हे भाजी स्वस्त झालेली होती. मेथीची पेंडी 70-80 रुपये होती. हे खाणाऱ्यांका, कारण कसं असतं डायबिटीसच्या लोकांका मेथीची भाजी लागतात, ते आणि काय खाऊ शकणार नाही ना गोडधोड, तर ती मेथी घेऊचीच लागतात. त्यावेळी ना पहिलं पाव जेव्हा चालू झालं ना तेव्हा 70-80 रुपये पेंडी होती आणि आता 50 3 देतात पेंडी. अशी ही भाजी स्वस्त झालेली असा. आणि त्याच्यात ही कोथिंबीर भरपूर स्वस्त झाली आहे. आता चतुर्थी येईल ना, आता महाग जातली, कारण आता श्रावण चालू झालेलं असं आणि लोकांचा कसं असतं आता उपवास असतो, त्यामुळे कोथिंबीर अशी लागता. मिरची हिरवी अशी झाडं लावली ना का आपण होय तेव्हा मिरच्या गावते मस्त. कोथिंबीर वडी उकडण्यासाठी मी या भांडा ठेवते. इडलीचा भांडा असा, त्याच्यात पाणी ठेवलंय. मी आता पाणी तापत ठेवलं आणि मी आता कोथिंबीरीचा मिश्रण म्हणजे बेसन घालून पीठ तयार करतोय. चला तर कोथिंबीर वडीचा पीठ तयार करूया. म्हणजे कोथिंबीर घालून काय काय लागतं ते दाखवतो. हे बघा, 1 वाटी मी बेसन घेतलं, म्हणजे 1 ते 1.5 वाटी बेसन घेतलं. माका जसा लागत ना तसा मी घेतलंय. तर बेसन घेतलं. बेसनात मी हे बघा 2 मोठे चमचे तांदळाचा पीठ टाकतोय, कारण कुरकुरीतपणा वडी घेऊ गया. थोडंसं हिंग टाकतोय. हळद, त्याच्यानंतर मालवणी मसालो म्हणजे माझो रोजचो भाजको. तुमका किती तिखट होया तसा तुम्ही तिखट करा. तर ही जाता जरा गोडूसच, कारण कोथिंबीर कशी गोडूस असता, त्यामुळे थोडा आपण तिखटच करू बाई. आता ह्या असा लाल तिखट, मिरची पावडर ही थोडी टाकतोय. माका होई तितकी टाकतोय. हे असा गरम मसाल्याची पावडर, त्याच्यानंतर ही जिरे पावडर. धने पावडर टाकूची ह्याच्यात गरज नाही, कारण काय तर ही कोथिंबीर वडी आहे आणि कोथिंबीरचो तिका बरोबर म्हणजे सगळं व्यवस्थित वास लागतलो. तर ह्या झाला इतक्या टाकून मी आता घालते कोथिंबीरीचं आणि नंतर मीठ टाकतोय. आता मी ह्याची भजी पण करतलोय आणि वडी पण करतलोय. थोडी कोथिंबीर टाकून त्या मळू गया. थोडासा बेसन टाकतोय आणि मीठ टाकतोय, चवीपुरता मीठ. तुमका जर ह्याच्यात साखर होई, गूळ होया, गोड होई असा तर तुम्ही टाकू शकता. आणि ह्याच्यात तीळ पण टाकणारी टाकतो, मी तीळ टाकूक नाही असं. नंतर कोथिंबीर होई झाली तर आपण टाकूची कोथिंबीर, म्हणजे एकदम टाकता का म्हणे थोडी कोथिंबीर टाकू होई. आणि बेसन आणि कोथिंबीर थोडासा पाणी घातलं. जेवणाच्या तोंडात ना ही कोथिंबीर वडी मस्त लागतात. आणि ही जर अशी करून उभवून ठेवली, तुकडे काढून ना कोथिंबीर वडीचे डब्यात पॅक करून ठेवायची फ्रीजमध्ये, 8 ते 10 दिवस अगदी आरामशीर राहतात. कारण मी अशी करते आणि ठेवते. मग ते आपल्या तोंडात काय नसला किंवा असला तरी
म्हणजे बरी वाटतात तोंडात. फ्रीजमधली काढली थोडी वेळ ठेवली आणि तव्यावर मासे भाजतात ना तशी भाजली. तर ह्याच्यात माका अजून बेसन लागतला. यात आम्ही काय केलं, बेसन घेत राहिलं, कोथिंबीर घेत राहिलं. तर मी घेताना माका अंदाज माझं माहिती आहे, मी मीठ किती टाकलं इथं. तर तुमका जर तशी घेऊची असली ना तर तुम्ही मिठाचा अंदाज ठेवा. म्हणजे कोथिंबीर वाढवची असली, बेसन वाढवचा असला किंवा मीठ मसालो वगैरे, हळद वाढवची गरज नाही. मसालो जर आणि तिखट होई झाली ना तर तुम्ही किती घातलात तर लक्षात ठेवा, त्यानुसार तुम्ही घाला. हे बघा, हे असं ना मी थापी वडी करतलंय. कारण मी ताटात ना तेल लावतलंय आणि असं थापून पसरून घालतलंय. तर तुमका जर ह्याची गोळी बनवची असली लांबट ना लोळी, तर तुम्ही ह्या घट्ट करू घ्या. म्हणजे पातळ करायचं नाही, सैल करायचा नाही, असा हा घट्ट करायचा. आणि अशी लोळी बनवून ना ती उकडली आणि नंतर कापली तरी चालतात. पण मी थापीव करतलंय. ती थापी वडी ना कापूक बरी पडता आणि चविष्ट लागतात. या बघा, ह्या माझा आता पीठ तयार झाला. कारण माका कोथिंबीर लागली ती घेतलं, बेसन घेतलंय, परत मी थोडंसं मसाला टाकलाय. अशा तऱ्हेने मी ह्या पीठ आता करून घेतलंय. मी आता ताटात तेल लावतो आणि एका थापतोय आणि नंतर मी उकडत ठेवतोय. तर तुमका दाखवते, आधी हात धुवून घेतोय. तर मी ही बघा, या असा इडली पात्र असा आणि त्या एक ताट असा तर उकडूचा असा. म्हणजे काहीतरी केलं ना तर त्या उकडून मिळता. तर ह्याच्यात मी आता तेल घालतोय. एका बरा तेल लावला ना का चिकटणार नाही. ह्याच्यात आता जितक्या रवा तितक्या मी आता थापून घेतोय. तुमका जितकी पातळ जाड होईल तशी करू शकतात. उरला आता थोडा ठेवून घेतलंय आणि नंतर करतलंय. ही कोथिंबीर वडी ना इतकी चविष्ट लागता जेवणाच्या तोंडा. होई त्या आपणा 4 तुकडे काढून भाजूक गावतात. म्हणजे तयार टाकूक गावतात कमी तेलात. आणि खाणारी जे असत ना ती कच्चे पण उकडलेले ना ते पण बरे लागतात. आणि ह्याच्यात ना आला लसूण पेस्ट, लसूण घातली, लसूण पेस्ट ना तर ते उपासाक चालणार नाही. म्हणून मी ह्याच्यात घालून असेल. पण ह्या चवीची जर तुम्ही माझ्यासारखी करून बघलात ना तर बघा, मुद्दाम तुमका आवडतेली. मी अशीच करते आणि ती चविष्ट पण जातात. ह्याच्यावर तुम्ही तीळ टाकू शकता. मी आपले टाकू नाही सर, नका नको म्हणून. तर मी अशी थापून घेतली बघा. आता ती उकडून ठेवते. तर या पाणी बघूया, मस्तपैकी वाफिली या पाणी उकाळला. तर मी आता या ठेवून देते. एका झाकण लावतो आणि बरोबर 15 मिनिटं उकडून घेतोय. पटकन उकडतली. तोपर्यंत भाज्याची तयारी करूया. ह्या पाट्यावर वाटला तरी चालता, पण ह्या मोठा असा खलबत्तो म्हणून ह्याच्यात मी चेचून घेते. तर मी कोथिंबीरीच्या भज्यांसाठी बघा आला आणि हिरवी मिरची चेचून घेतलंय. त्याच्यानंतर थोडंसं कांदो घेतलं, बेसन, तांदळाचा पीठ, मीठ, कोथिंबीर आणि ह्याच्यातली हळद आणि थोडासा लाल तिखट टाकतोय. तर ह्या मी आधी मिरचीची आणि आल्याची पेस्ट टाकतोय. त्याच्यानंतर मी थोडंसं कांदो टाकतोय. म्हणजे भजी बरी कुरकुरीत जातली.
आता टाकते बेसन. टाकते आणि थोडंसं भाजको मसालो टाकते म्हणजे चव बरी येतली भज्यांका. हे असा तांदळाचा पिठान कुरकुरीतपणा येतात. तर चवीनुसार आता मी मीठ टाकते. ह्याच्यात जर बेसन लागला माका तर मी आणि घेतलंय. कोथिंबीर पण मी घेतलंय. सगळी एकदम कोथिंबीर मी घेऊन यायचं. तर या बघा मी असा इतक्या घट्ट पीठ केलं. ह्याच्यातली जास्त ती कोथिंबीर दिसावी तर ती कोथिंबीरची भजी अशी वाटते कुरकुरीत जातं मस्त. ह्या पीठ तयार झाला तर मी आता बाजूक ठेवतोय म्हणजे झाकून ठेवतोय. तर 15 मिनिटं बरोबर झाली. 15 मिनिटं मी ठेवलं. बघा कशी उकळली मस्त. हाताची काढणार नाही म्हणजे ह्या भांडा आता उतरून देऊया. ही बघा मस्तपैकी वडी उकाळली. तर अशी 15 मिनिटं वडी उकडा होई. ही आता मी अशी ठेवते आणि तोपर्यंत भजी करते. ही जरा उघडी ठेवू गई कारण थंड होऊ गई मला. कढई ठेवलं आणि त्याच्यात थोडा तेल ओततो. तर मस्तपैकी पाऊस उला भजी खाऊ आणि मी आता भजी सोडतो. असं पाऊस लागायला लागलो ना भजी खाऊ मजा येतात. तर मी लहान भजी सोडतोय म्हणजे कुरकुरीत हो गई. आणि कोथिंबीरची भजी ना मस्त लागते. बघा कशी हिरवीगार मस्तपैकी कोथिंबीरची भजी सुंदर. ह्या असला काहीतरी ना पावसात करून खाऊकच बरा पडता आणि खाऊचं मूड पण येता बरोबर भजी खाऊचं. बघा मस्तपैकी भजी भजी तळून झाली कशी सुंदर झाली कुरकुरी. भजी मी आता काढून घेते. भज्यांचा सुगंध पण मस्त सुटला. सुंदर भजी झाली. हे बघा मस्तपैकी कोथिंबीर वडी बघा कशी सुंदर झाली आहे. आणि कुरकुरीत पण मस्त जातात. लागताय सुंदर चवीक कारण कोथिंबीरच तशी चवीक असते ना. ही भजी आता दुसऱ्यांदाची मस्तपैकी कुरकुरीत भाजली. भजी भाजताना मस्तपैकी पाऊस झाला सुंदर बोलवतात तसं म्हणजे पावसात एक भजा घालू बघा. नाहीतरी मी ना इथं जेवण करतोय तर मी इतक्या पानावर काढते. आम्ही खाऊच्या आधी ना इतक्या पानावर काढते. जा काय करीन ना
त्या चुलीवर ताईच्या पानावर काढतो आणि मी घालतो नंतर आम्ही खातो. तर आता ही वडी कापून घेऊया. माझ्या हात असत ते भज्यांचेच असत. हा ही बघा मस्तपैकी कोथिंबीरची वडी. तर ते मी आता कापून घेतोय. आपणा होई ना तसे आपण कापू घेऊ. ही बघा काय सुंदर वास येता घमघमा कोथिंबीरचं. मस्तच वास येता. ही जका आवडता ना त्यांनी ही भाजूच्या आधी खाली तरी चालता. आणि ती मी खातोय. मस्त लागतं. चव सुद्धा मस्त झाली. तर हे इतके वडी माका झाले एका पावटीचे. आणि ह्याच्यातला थोडा पीठ मी ठेवून दिले. त्यानंतर मी थापून उकडून घेतले. तर हे आता ना थोडे मी त्याच तेलात तळतोय. मी तळताना ना तव्यावर तळतोय थोडा तेल टाकून. पण आता कढई भज्यांका ठेवलेली आहे त्याच्यात मी थोडी वडी सोडतोय. आणि माझी भज्यांसाठी कढई ठेवलेली होती आणि तेल होता ना तर त्याच्यात मी सोडले. तुमका जर तळूचे असले ना नाही तळलाच तरी चालता. गरमागरम खाऊचे असले खूप माणसं असली आणि केलात ना गरमागरम असे उकडून एकदम तोंडात घेऊ बरे. आणि नाहीतर तुमका ठेवचे असले तर तळ्यावर टाका आणि मासे वाजतात ना तसे व्हायला. आणि उपवासाक ना एक नंबर असतो. त्याच्यात मी लसूण घालून नाही. आणि जास्त पण भाजता कामा नये. आता ते कडू लागतले आडूक लागतले. कारण कोथिंबीर असता ती ह्या जाता खराब होता. कारण उकडलेला असता. तरी आता सळसळाचे थांबले का मी काढून घेते. हे बघा आता भाजले. जे माका होय तितके भाजले आणि हे बरे भाजले. ते मी काढून घेते. या भज्यांच्या ह्याच्यातच मी काढते ते. चला तर यावा कोथिंबीरची भजी आणि कोथिंबीरची वडी खाऊ. बरोबर असं शेजवान चटणी. मी आधी एक भजा खातो आणि कसं झालं होता बघतो. एक नंबर भजा झाला. अशी कोथिंबीर तुमच्या बायकांकडे घरात आईकडे बायकांकडे हाडून द्या. आणि अशी कोथिंबीरची भजी आणि कोथिंबीर वडी करू सांगा. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.